या बातमीचे प्रायोजक आहेत वंश फिटनेस सेंटर, कादरी हॉस्पिटल, नई जिंदगी रोड, सोलापूर. इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट टाकून मैत्री करून अल्पवयीन मुलीबरोबर चॅटिंग करून तिला अश्लील फोटो व्हिडिओ पाठवल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यातील आरोपी नामे शेख जैद एजाज या सोलापुरातील सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अटक होऊ नये म्हणून आरोपीने ऍडव्होकेट रियाझन शेख यांच्या मार्फत सोलापुरातील सत्र न्यायाधीश कोर्टामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज सादर केला होता. सदर अटकपूर्व जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांच्या कोर्टात सुनावणी झाली. आरोपी विरुद्ध पूर्वीच मुलीच्या वडिलांनी गुन्हा दाखल केला होता, त्यामध्ये आरोपी जामीन मंजूर झालाय. असं असताना केवळ आरोपीला त्रास देण्याकरता पोलिसांची दिशाभूल करून पुन्हा गुन्हा तोही खोटा दाखल केल्याचा युक्तिवाद करण्यात आला. तो ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश श्री राणे साहेब यांनी आरोपी जैद एजाज शेख यास रक्कम 50,000 रुपयांच्या जामिनाच्या कदग्यावर पोलीस स्टेशनला हजेरी देण्याच्या अटीवर अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलाय. सोलापुरातील एका अल्पवयीन मुलीस इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट टाकून त्यानंतर तिच्याशी चॅटिंग करून तिला अश्लील फोटो व व्हिडिओ पाठवून तिच्या भावनांशी खेळल्या प्रकरणातील एका दाखल गुन्ह्यामध्ये आरोपी जैद एजाज शेख यांना सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की अल्पवयीन मुलगी हिची त्या आरोपी जैद एजाज शेख याच्यासोबत ओळख झाली होती आणि त्यानंतर जैद शेख याने सदर मुलीस इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली होती आणि फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर तिच्याशी चॅटिंग करून सदर मुली जी आहे अश्लील प्रकारे फोटो आणि व्हिडिओ त्या ठिकाणी पाठवले. सदरचे फोटो व्हिडिओ मुली अल्पवयीन मुलीचे वडिलांनी पाहिल्यानंतर तिच्या वडिलांनी सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी आरोपी जैद शेख यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली होती. सदर घटनेमध्ये सदर दाखल गुन्ह्यामध्ये सदर पोलिसांनी या प्रकरणामध्ये माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 43(a) 66(k) व 67(a) अशा पद्धतीने गुन्हे दाखल केले होते व कलमे लावली होती. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्याची भीती निर्माण झाल्याने आम्ही आरोपी जैद एजाज शेख याच्या विरुद्ध सोलापूर येथील सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज सादर करून अंतरिम जामीन मिळण्याकरिता विनंती केली होती. सदर प्रकरणामध्ये एकंदरीत जैद शेख यास पूर्वीच देखील पोलिसांनी पॉक्सो कलमाखाली अटक केलेली होती आणि त्यावेळेस पोलिसांनी सर्व गोष्टींचा तपास केलेला होता. तरी परंतु पीडित मुलीच्या वडिलांनी पुन्हा एकदा आरोपीला वेठीस धरण्याकरिता व त्यांना त्रास देण्याकरिता पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून त्यांनी पुन्हा एकदा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता दाखल केलेल्या गुन्ह्यातील कलमांची शिक्षा पाहता आरोपीला कुठल्याही प्रकारे कस्टोडियल इंट्रोगेशनची गरज नाही. आरोपी हा पोलीस स्टेशनला जाण्यास तयार आहे व तपासकामी सहकार्य करण्यास तयार आहे असं प्रथमदर्शनी मेरबान कोर्टाचा युक्तिवाद केला असता मेरबान कोर्टाने युक्तिवाद ग्राह्य धरून तसेच सदर प्रकरणामध्ये असलेल्या कलमांची शिक्षा व गुन्ह्याचे स्वरूप पाहता आरोपीला 50,000 रुपयाच्या जातमुचलक्यावर अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे व पोलीस स्टेशनला हजेरी देण्याची अट टाकलेली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.